नमस्कार. उत्सव ह्या कार्यावळीन सगळ्यांक मना काळजा सावन येवकार. शिवोलेच्या श्री स्वामी समर्थ मठात स्वामी प्रगट दीस व्हडा उमेदीन मनयलो. ताका भाविकांची लाबिल्ली हजेरी देखदिणी आसली. 3 दिसाचो हो उत्सव. स्वामीची पालखींतल्यान मिरवणूक मोरजी, आशवे, हरमल, मांद्रे, केरी, कोरगांव, शिवोली अशा वाठारांनी ह्या पालखेची सासाय निर्माण जाली. ह्या निमतान जाल्ले धार्मीक विधी, आरत्यो, भजनां, महाप्रसादाचोय भक्तांनी लाव घेतलो. सांगपाचें म्हटल्यार कलर्स मराठीच्या स्वामी समर्थ हे TV माळेंत स्वामी समर्थांची भुमिका करपी कलाकार अक्षय मुदवाडकर हांची हजेरी आकर्षण ठरले. स्वामी आला, स्वामी आला रे, स्वामी आला, स्वामी आला. हरी वाचे रे, हरी नाचे रे, हरी पाहता रंग साचे रे. ज्या भक्ता आज की
स्वामीच आमचे आधार, स्वामी विना जीवन व्यर्थ, स्वामीच आमचे आधार. लीला घडती अघटित झाले हे अक्कलकोट, होती पूर्ण. कार्यक्रमाची वर्षाचे 12 महिने वेळेस चालू असता आणि त्याचे तुम्ही आणि आम्ही साक्षी असतात. समर्थ महाराज की नमस्कार. कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? सिरियल बघताय रोज? आजचा भाग कधी बघणार? अक्षय मुदवाडकर म्हणटा स्वामी आमच्या घरातले कशे जाल्यात, ताका लागून स्वामीची भूमिका करपाची संद मेळ्ळी. आणि त्यांना बरं वाटतंय. तर याहून मोठी गोष्ट अजून काय असेल? म्हणजे याहून मोठं अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि त्या दिवशी असं वाटलंय खरंच म्हणजे आपण जे काम करतोय त्याची खरी ही पावती आहे म्हटलं आज. ही भूमिका करपाक फोन आयलो. लूक टेस्ट करपाची असली, त्या खातीर केस बाजल्ले. बोडके तकलेन घरा आयलो आणि स्वामीच्या फोटवा म्हऱ्यात रावलो. ऐकात की हे सगळं झालं आणि मला फोन आला आणि मग आम्हाला लुक टेस्ट करायची होती. लुक टेस्ट म्हणजे कशी असते की आपण त्यांच्या किती जवळपास आपण दिसू शकतो हे बघावं लागतं ना पहिले. तर मग केस काढायचे होते त्याकरता. तर आजी होती घरात, आजीला विसरलं मी, कारण हा थोडा सेन्सिटिव्ह विषय असतो नॉर्मली आपल्या घरामध्ये केस काढणं. लागा असं आहे आणि म्हणजे मी चाललोय केस काढतो. म्हणजे काय नवीन कामं करताय का? म्हटलं ग हो. बरं ठीक आहे म्हणे जा. मी गेलो, केस काढले, मी घरी आलो. आमच्या घरात स्वामींचा फोटो आहे एक मोठा. मी त्या फोटो समोर उभा राहिलो असा इथे. समोर इथे आजी होती. बरं तोपर्यंत तिला काही कल्पना नव्हती, काही नव्हतं. कुठल्या रोल करता मी ऑडिशन देतोय काही कल्पना नव्हती. मी फोटो खाली उभा राहिलो आणि तिला म्हटलं काय का काही साम्य वाटतंय का दोघांमध्ये? ती म्हणे तसाच दिसतोय आणि देव करो आणि यांचंच काम तुला मिळून जावं. ते म्हणतात ना वास्तू तथास्तु म्हणते. स्वामी म्हणतात वास्तू तथास्तु म्हणते. तेव्हा तथास्तु वास्तूने म्हटलं तर तो एक दिवस आणि आजचा दिवस आहे की ती भूमिका करण्याची संधी आज मला मिळाली. ही मालिका चड करून ल्हान भुरगीं पळयतात. हे माळेचो बरे संस्कार घडोवपा खातीर नक्कीच फायदो जातलो. आमच्या मालिकेचा 50% ऑडियन्स ही सगळी लहान मुलं आहेत. म्हणजे आता ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. म्हणजे काय तुम्हाला आणि मला माहिती आहे स्वामी कोण आहेत, काय आहे, त्यांच्या लीला काय आहेत. पण हे जे लहान मुलं, ह्या लहान मुलं तेवढंच माहीत नाहीये. पण तरी सुद्धा ही लहान मुलं आवडीने ती मालिका बघतात. त्यांना स्वामी आजोबा आवडतात. कुठेही बाहेर गेलं तर आई वडिलांच्या आधी लहान मुलं पळत येतात स्वामी आजोबा म्हणून. ते फार मोठी पावती आहे. म्हणजे लहान मुलांकडे बघण्याकरता किती गोष्टी येतात. म्हणजे आज कार्टून नेटवर्क आहे, सिनेमा आहे, OTT आहे, भरपूर ऑप्शन्स आहेत. पण आज सगळं सोडून 8 वाजता ही मुलं स्वामींची मालिका बघतायत. म्हणजे मला मध्यंतरी एक पालक होते, त्यांचा मला मेसेज आला होता की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करताय. हांवें स्वामी बद्दल खूब वाचलें, खूब आयकलें, तरीकूय स्वामीक जाणा जावन घेवप कठीण जालें. आज स्वामींबद्दल वाचलं आणि उद्या मला स्वामी कळाले असं होऊ शकत नाही. आणि स्वामी कळणं हे इतकं सोपं नाही. ही गोष्ट अशी आम्ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. तुम्ही जेवढं त्यांच्याबद्दल वाचाल तेवढं तुम्ही जाणून घ्या. म्हणजे आता 600 भाग झाले, 2 वर्षाला मी शूटिंग करतोय. पण रोज मला स्वामी नव्याने कळतात. रोज जेव्हा मी सेटवर जातो, रोज जेव्हा एखादी नवीन सीन काही असतो, सो एक नवीन गोष्ट समोर येते की अरे हे असे पण आहेत, हे असे पण आहेत, ही पण गोष्ट आहे. त्याच्या स्वभावातच बघा तुम्ही किती गुण आहेत. म्हणजे किती वेगवेगळ्या छोट्या स्वभावामध्ये. म्हणजे ते रागवतात पण, ते मिश्किल पण आहेत,
मग ते सुंदराबाईला अगदी ते मिश्किलपणे किंवा काहीतरी खट्याळपणे बोलतात सुद्धा, रागावतात सुद्धा, कृष्णपाशी गोट्या सुद्धा खेळतात. किंवा एक जेव्हा ते चिडतात, पण त्याचं चिडणं पण म्हणजे काय असं चिडणं नाहीये, ते एक आई कशी आपल्या मुलावर चिडते तसं येते. म्हणजे एखादा मुलगा जेव्हा घरात काही खोडी काढतो आणि खोडी काढतो, एखादा चटका असतो, गरम काही गोष्ट असते, तो त्याला हात लावला की त्याला चटका बसेल म्हणून त्याला आई ओरडते ना, की जाऊ नको चटका बसेल. पण त्यामागचा तिचा उद्देश काय असतो की त्या मुलाला इजा होऊ नये, हा तिचा उद्देश असतो. तर स्वामींचं पण तसंच आहे की त्यांचं ते रागवतात ते तुमच्या भल्या करताच नाही. ज्यांना स्वामीन चोळप्पाचे घर सोडले तो प्रसंग अक्षरशः डोळ्यातल्यान दुका आयली. तर ज्या क्षणी म्हणजे तो भाग आम्ही शूट करत होतो, सो तो भाग माझ्या अगदी खूप जवळचा आहे, खूप मेमोरेबल माझ्याकडे, आणि मी ते कधी विसरू शकणार नाही ती गोष्ट. म्हणजे त्या रूपाची वाट मी सुद्धा खूप आतुरतेने अगदी day 1 पासून पाहत होतो की कधी आम्ही स्वामींचं हे रूप प्रेक्षकांसमोर आणू. सो तो एक क्षण आहे जो मी कधी विसरू शकणार नाही आणि फार जवळची गोष्ट आहे. आणि एक दुसरं असं आहे की ज्या क्षणी स्वामींनी चोळप्पांचं घर सोडलं आणि ते मठाकडे गेले, तो दिवस एक आहे. मी तर बघा कशी गंमत आहे. आता आम्ही सगळे कलाकार आहोत, आम्हाला माहिती आहे की ही गोष्ट आहे, म्हणजे ही कथा आहे, ही बखर आहे, स्वामींचं चरित्र आहे, हे या गोष्टी घडलेल्या आहेत आणि या गोष्टी आता आपण प्रेक्षकांसमोर मांडतो. हे शूटिंग आहे थोडक्यात, हे आम्ही रोज करतो ना हे. पण तो प्रसंग असा होता ना की ज्या क्षणी मी त्या घरातून बाहेर पडलो, शूटिंग चालू आहे, तर बरोबर म्हणजे राधाक्का होत्या, येशू, चोळप्पा, कृष्णप्पा सगळे होते. तर त्या ताई म्हणजे ज्या राधाक्कांची पुण्य करतात, येशू आहे, हे ढसाढसा रडले तर त्या दिवशी. ते खरंच रडले ते. म्हणजे ते सीनमधलं रडणं नव्हतं, ते खरं रडणं होतं. ते त्या खरंच रडत होत्या. सीन कट झाला, त्या रडतातच तरी पण म्हणत ताई शांत व्हा. तर आता त्यांना तर माहिती आहे, मी तर मला म्हणतात त्यांनी सीन संपलाय की काय रे, तू खरंच सोडून जाणार का आम्हाला, तू येणार नाही का परत भेटायला आम्हाला. म्हटलं तो असं नाहीये, स्वामी येणार की भेटायला परत तुम्हाला मध्ये मध्ये, तसं नाहीये, पण मग घर सोडून चालले. म्हणजे बघा किती आहे की माहिती आहे, शूटिंग आहे, सगळं आहे, पण ती गोष्ट की आपण त्या गोष्टीमध्ये एकरूप होतो. आणि त्या दिवशी खरंच आम्हाला असं वाटलं की ज्या क्षणी तेव्हाच्या काळात चोळप्पांच्या घरातून जेव्हा साहेब बाहेर पडले असेल तेव्हा त्यांना काय वाटलं असेल, ते किती रडले असते. म्हणजे आजपर्यंत अक्कलकोटमध्ये आल्यावर त्यांच्या घरात स्वामींनी वास्तव्य केलं, सगळ्या लीला केल्या, त्या गोष्टी हक्काने रागवले, राधाक्कावर चिडले, कृष्णप्पाला मायेने जवळ घेतलं, चोळप्पाला वेळोवेळी चुकल्यावर समजवलं, येसूवर मुलीसारखी माया केली, सगळ्या गोष्टी आहेत. आणि एका पॉईंटला जेव्हा घर सोडून बाहेर पडल्यात त्यांची काय अवस्था आहे असं. कारण जर का आम्ही कलाकार असू म्हणजे आम्हाला माहिती आहे की शूटिंग आहे, शूटिंग चालू असताना सुद्धा जर का अश्रू अनावर होतात तेव्हाची घटना काय असेल. सो हे प्रसंग असे आहेत ना की आम्ही कधी विसरू शकत नाही, खूप जवळचे प्रसंग आहेत सगळे. येशूबाई यांना एक खूप छान गोष्ट सांगितली तशीच घरातल्या कामांबरोबर की संसार हा नवरा आणि बायको दोघांचा मिळून आहे, हा कोणा एकट्याचा नाही आहे. ही कामं दोघांनी मिळून वाटून घेतली पाहिजे, ही गाडी दोघांनी मिळून चालवली पाहिजे, ही एक गोष्ट आहे. किंवा ते अगदी म्हणतात की तुम्ही दगडात देव शोधू नका, तुम्ही माणसात देव शोधा, माणसांशी नीट वागा, एकमेकांशी नीट वागा. ती बघा अगदी 2 ओळीमधली गोष्ट आहे की दगडात देव शोधू नका, माणसात देव शोधा. 2 ओळीमधलं वाक्य, पण अर्थ किती डीप आहे गोष्टींचा. ते अगदी सहज बोलता बोलता कधी अशा गोष्टी सांगून जातात की ज्या तुमचं आयुष्य बदलून जातं. सो इतकं सगळं म्हणून म्हटलं की तुम्ही जितकं वाचाल त्यांच्याबद्दल, जितकं जाणून घ्याल तितकं कमी आहे. आणि ही काही अशी प्रोसेस नाहीच आहे की तुम्ही आज वाचता आणि तुम्हाला उद्या स्वामी कळाले. हे आयुष्यभराचा अभ्यास आहे. हा शेवटपर्यंत हा अभ्यास करत राहायचा आणि रोज त्यांना नव्याने जाणून घेत राहायचं. शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ महाराज की. मुख्यमंत्री दोतर प्रमोद सावंत आणि सांस्कृतिक मळार अंदू एक नवी घोषणा केल्या. ती म्हटल्यार
मडगांवचो दिंडी उत्सव फुडल्या वर्सा सावन राज्य उत्सव म्हणून करपाचो थारायला. सांस्कृतिक पर्यटनाची उदरगत करपाक जाय जाल्यार राज्यांतले विविध उत्सव राज्य उत्सव म्हणून जाहीर करपाक जाय अशें ताणें सांगलें. शंकराचा डमरू वाजे रघुपती राघव राजाला. शंकराचा डमरू वाजे रघुपती राघव राजाला. कला आणि सांस्कृतिक संचालनालय पणजे गोंय आणि श्री दामबाबाले गोडे सांस्कृतिक मंडळ मडगांव हांचे जोड पालवान मडगांवां आयतारा भव्य दिव्य दिंडी उत्सव घडोवन हाडलो. या वेळार मुखेलमंत्री उलयतालो. दिंडी उत्सवाच्या निमतान मडगांवां हरी मंदिराच्या वाठारांत राज्य पावंड्यावयली आकाशदिवो आनी रांगोळी सर्त घडोवन हाडली. तशेंच वेगवेगळ्या पंगडांनी दिंडी घालून आपली कला सादर केली. राज्याचे जायते उत्सव राज्य उत्सव म्हूण घोशीत जावपाक जाय अशें मुख्यमंत्र्यान सांगलें. आयकात. टुरिजम आमी जर डेव्हलप करते आसत जाल्यार राज्यांतले विविध उत्सव स्टेट फेस्टिवल म्हणून डिक्लेअर करपाची गरज आसा. ह्या फावटी एक्स चीफ मिनिस्टर डॉ दिगंबर कामत हे बी भारतीय जनता पार्टीन आमच्या बरोबर सरकारान आसात. त्यांचोय कंटिन्युअसली डिमांड आसलो. बट फाटल्या वर्सा थोडोसो फॉलोअप व्यवस्थीत जायनासल्या कारणान उरलो. ह्या फावटी तांच्यांनी म्हाका रिमांडूय केल्ली बट ते शॉर्ट स्पॅनान ते पॉसिबल जालें ना. आतां तेय कंटिन्युअसली म्हणजे फॉलोअप करून म्हणजे फुडल्या वर्साची ताका प्रोसिजर उरता एक्चुली तो डिक्लेअर करपा खातीर म्हणजे आर्ट एंड कल्चरा कडल्यान आनी टुरिजम डिपार्टमेंट ह्या दोना पैकी एका डिपार्टमेंटा कडल्यान आमी तो डिक्लेअर करता. आनी दोनूय डिपार्टमेंट म्हणजे आतां त्रिपुरारी पौर्णिमा दोनूय डिपार्टमेंटां कंबायन करून तेजेर काम करून तांकां जो इन्फ्रास्ट्रक्चर आनी फायनान्शियल उत्सव साजरो करपा खातीर दिता. सो तो उत्सव तेंच्यांनीच करपाचो आसता. दुसरो आमी इनवॉल्व जायना. फक्त ताका फायनान्शियल सपोर्ट जो आसता सातत्यान करता. निश्चित रित्या म्हणजे फुडल्या वर्सा आमी ह्या उत्सवाक जो स्टेट फेस्टिवल म्हणून तो डिक्लेअर करपाक जाय पळय तो डॉ दिगंबर कामत हेय फॉलोअप करून आनी हांव सरकाराच्या वतीन तो जाता तितल्या बेगीन तो करून घेता. विचारून अंतर शोधून पहा मग तू विचारून अंतर शोधून पहा मग तू परमानंद राहा. आम्ही आनंद रे आम्ही आनंद रे आनंद रे आम्ही आनंद रे आम्ही आनंद रे आम्ही आनंद रे आम्ही आनंद रे. सातवा राम आठवा हो वेळा आठवा हो वेळा आठवा हो वेळा. गोवा 365 खातीर मडगांवच्यान संदीप तुयेकार. केरी 70च्या आजोबा कल्चरल असोसिएशनान गायन सर्त घडोवन हाडत मराठी रंगभूमी दिन मनयलो. असोसिएशनान गोंय पावंड्यार अभिनय नाट्यगीत गायन सर्त घेतली. भारतीय संस्कृताय आनी परंपरेत कार्तीक म्हयन्याक खूब म्हत्व आसा. ह्या म्हयन्यांत विष्णू आनी लक्ष्मीची पुजा करतात. शिवा कडेन संबंदीत आशिल्ल्या कार्तीक पौर्णिमेचो दीस त्रिपुरारी पुनव ह्या नांवान वळखतात. त्रिपुरारी पुनव हो तुळशी लग्नाची शुभेच्छा आनी उत्सवाचो निमाणो दीस. हो दीस त्रिपुरारी पुनव ह्या नांवान मनयतात. पुराणांत त्रिपुरारी पुनवेक खूब म्हत्व आसा. ह्या संदर्भात त्रिपुरा पुनव आदल्या दिसा म्हळ्यार कार्तीक चतुर्थी वैकुंठ चतुर्थी म्हणून मनयतात. चातुर्मासाक विष्णू आराम करतना सगळो भार शंकराच्या हातात दितात. सगळो भार शंकराक येता म्हणून त्रिपुरारी पुनव मनयतात. कार्तीक शुद्ध पुनव हे हिंदू धर्माचे शिव आणि विष्णू ह्या दोन पवित्र तत्वांचो मेळ जाता. देखून घराघरात दिव्यांची रोषणाई पळोवपाक मेळटा. घरात रांगोळी घालतात. ह्या दिसा देवळांनी दिवे पेटयतात. देव दिवाळीचो हो दीस. ह्या दिसा परत एक फावट घरा भायर रांगोळी काडटात, लायटी पेटयतात, भोगूय लायतात. विठ्ठलापूर सांखळेचो त्रिपुरारी उत्सव सोमारा जालो.
वडयांतले चित्ररुपी देखावे पळोवपाक हजारांनी भक्तांनी वांटो घेतिल्लो. पारंपारीक कार्यावळींनी व्हडा उमेदीन सुरवात जाली. त्रिपुरारी पुनवे निमतान प्रति पंढरपूर ह्या नांवान लोक वळखतात ते विठ्ठलापूर उमेदीन भरिल्ले. कोरोनाक लागून 2 वर्सांचो विसव घेतल्या उपरांत अंदू त्रिपुरारी पुनव व्हडा उमेदीन मनयली. पळयात कांय देखावे. या ट्रेनीचे माळाचे वाव गेले 2-3 महिने वाव करून जो सुंदरशे महाकाय बोटी त्यांच्याकडे हांगासर प्राचीन पावता डॉक्टर प्रमोद सावंत येवपाचे आसा. तशेंच श्री गोविंद गावडे जे जावन आसा कला आनी सांस्कृतीक मंत्री, तशेंच रोहन खंवटे. विठ्ठल रखुमाईची पालखी परत येता. सो सगळ्या विनंती आसा की जे स्टेप्सा वयले लोक आसा तांच्यांनी कृपया वाट करून दिवची. हांगाच्यान ती वेळ सरतली. सिंगापूर बॉयज, सारंग गोवा, जलयान, राजवाडा बॉयज, किंग्स ऑफ राज, जय भवानी, ओव्हरलॉक, शिवाजी. सगळ्यांचे हा मनात जे कलाकार आसा ते सगळ्यांचे आभार व्यक्त करता आणि त्रिपुरा सुराचो वध संचालक कला आणि संस्कृती संचालनालय श्री दीपक नार्वेकर, तसेच डेप्युटी डिरेक्टर मार्केटिंग गोवा टुरिझम, हे सगळ्यांचे हांव दीपावली उत्सव हांव तांचे संचालनालय श्री दीपक नार्वेकर, गोवा टुरिझम, हे सगळ्यांचे हांव दर वर्सा हांगासर उपस्थिती प्रार्थनी आसता. 2 वर्सां कोविड हाका लागून. आता पळोवया दिवचले शांतादुर्गा देवळा कडली आनी osnoड्या वाठारांतली त्रिपुरारी. osnoड्या त्रिपुरारी पुनवे निमतान पार न्हंयचे देगेर दिपोत्सव मनयलो. osnoडच्या सम्राट क्लबान खाशेली कार्यावळ केली. कित्येक वर्षा ग्रामस्थ गांवकार मंडळाच्या तर्फे हो त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक म्हयन्यान मनयल्लो जाता. त्या निमतान अंदू बी हे ग्रामस्थ गांवकार मंडळाच्या वतीन हो त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या दबाज्यान मनोवपाचें येवले. तेन्ना आयज सकाळी 4 कोगुले ग्रामस्थ गांवकारान देवीचो सकाळी अभिषेक केलो. अभिषेक जाल्या उपरांत सकाळी देवीक पुजाऱ्यान मागीर 9 वारी कापड न्हेसून गर्भकूट सजयली. सजून जाल्या उपरांत आतां रातचे देवीक पालखेन बसून बसयल्या उपरांत देवीक फुलांनी सजयली. फुलांनी सजून जाल्या उपरांत ब्राह्मण पुजाऱ्यान पुराण वाचन केलें. पुराण वाचन जाल्या उपरांत आयज नौकानयन स्पर्धे निमतान मंटपान देवीच्या मंटपान नौकानयन स्पर्धे निमतान बरे दबाज्यान
बोटी जमल्यो. त्यो बोटी जमल्या उपरांत परीक्षकांनी निरीक्षण केलें. निरीक्षण केल्या उपरांत देवीची आरत जाली. आरत जाल्या उपरांत आतां देवीचे 4 चौगुले ग्रामस्थ गांवकारांतर्फे वाळवंटी नदीत पालखे भरतले. पालखे नदी आयल्या उपरांत 4 चौगुले ग्रामस्थ गांवकारांतर्फे अभिषेक केलो जातलो. अभिषेक केल्या उपरांत सांगणे सुगणे जातले. सांगणे सुगणे जाल्या उपरांत देवीचे थंयसर लोकांना स्पर्धे निमतान ज्यो बोटी आसता त्यो वाळवंटी नदीन तरंगल्या जातल्यो. करण्याचे शरण जाण्याचे ठरवले. 3 भावांनी मिळून या 3 नगरात 7ही लोकात अतिशय दहशत पसरवली. ते जिथेही जात तिथे सगळ्यांना सतावून सोडत. एवढेच नव्हे तर त्याने सर्व देवतांना देवलोकातून बाहेर पळवून लावले. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले. हेही समाविष्ट होऊन म्हणूनच शिव हर शंभो. वत केला आम्ही आमच्या मकरान बसकर श्रेयस पडवळ हे काम केले बऱ्यापैकी. लोकांचा आमचा प्रतिसाद मिळाला होता. फर्स्ट टाइम आम्ही हांगा सम्राटला बसकडो त्रिपुरारी पौर्णिमा साजरा केला होता. ह्या वर्षी आम्ही केला त्यापेक्षा पुढल्या वर्षी आणि व्हडल्या प्रमाणात करतो. गोवा 365 खातीर महेश गोवेकार. तर अशे तरेन गोंय रंगलें आनी भक्त दंग जाले उत्सव कार्यात. पुराय गोंयभर टाळ पकवाजची घुमी घुमली. स्वामी समर्थाची भुमिका करपी अक्षय मुदवाडकराचें दर्शन जालें. नाट्य कलाकारांचो आविश्कार पळयलो. त्रिपुरारी पुनवेची उत्सवी उमेद पळयली. आतां दियात निरोप. परत मेळया उत्सव ह्या कार्यावळीन. तो मेरेन घेयात जतनाय.